रामकृष्ण हरी। या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। कुष्मांडा हे देवीचे चौथे स्वरूप असून देवी कुष्मांडा ही अष्टभुजा असून तिच्याकडे बाण, गदा, चक्र, कमल, अमृत कलश आणि कमंडलू यांसारखी शस्त्रे तिच्या हातामध्ये आहेत। सिद्धिनिधींची माळ धारण केलेले तिचे स्वरूप आहे। कुष्मांडा देवीची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व रोग आणि दोष दूर होतात। त्याचबरोबर साधक या दिवशी आपल्या मनाला शुद्ध आणि पवित्र करून आवाहन जर त्याने केलं तर ध्यान केंद्रित करून त्याला व्यवस्थितपणे सिद्धी प्राप्त होते। आणि आजचा जो रंग आहे तो पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचं प्रतीक आहे। रामकृष्ण हरी। Namaste, namaste, namaste.